Welcome students. Today we are going to see some problems of motion in one dimensions. So here we are using equations of motion. So first problem is a stone is dropped from top of the tower and it reaches ground in 4 seconds. Then find the height of the tower. तर प्रश्न काय आहे बघा, एक टॉवर आहे, त्या टॉवरच्या टॉपवरती एक स्टोन आहे. तर हा स्टोन इथून खाली पडत आहे. तर हा खाली पडण्यासाठी किती वेळ लागणार आहे? 4 सेकंड्स. सो टी इज गिवन, टी किती आहे? 4 सेकंड्स. तर हा स्टोन टॉप ऑफ द टॉवर पासून ग्राउंड पर्यंत पोहोचण्यासाठी 4 सेकंद एवढा टाइम लागणार आहे. तर आपल्याला काय फाइंड करायचं आहे? फाइंड द हाइट ऑफ द टॉवर. तर h is equal to how much, राइट? तर आपल्याला दिलेलं काय काय आहे ते आपण पहिला लिहूया. तर t is given, t is 4 seconds. then g आपल्याला माहिती आहे acceleration due to gravity is 9.8 मीटर पर सेकंड स्क्वेअर. त्याच्यानंतर आपल्याला फॉर्म्युला माहिती आहे h चा, हाइट फाइंड करायचा. h is equal to हाफ gt स्क्वेअर. हा फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे. तर या फॉर्म्युल्यामध्ये या व्हॅल्यूज पुट करा. 1/2 g is 9.8 multiplied by time is 4 seconds. तर 4 चा स्क्वेअर is equal to किती? 1/2 into 9.8 into 16. तर this is 1, this is 8. so 9.8 multiplied by 8. तर किती मिळालं? 78.4. तर हाइट आपल्याला काय मिळाली? h is 78.4 and unit is मीटर. तर प्रॉब्लेम परत एकदा बघूया. A stone is dropped from the top of a tower and reaches ground in 4 seconds. Find the height of the tower. तर एक स्टोन टॉवरवरून खाली पडत आहे. तर तो खाली पोहोचण्यासाठी 4 सेकंद इतका टाइम लागला आहे. तर आपल्याला काय फाइंड करायचं आहे? हाइट ऑफ द टॉवर फाइंड करायचं आहे. तर गिवन काय आहे? t इज गिवन 4 सेकंड. g आपल्याला माहिती आहे acceleration due to gravity 9.8 मीटर पर सेकंड स्क्वेअर. त्याच्यानंतर h चा फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे. टू फाइंड द हाइट काय फॉर्म्युला? h इज इक्वल टू हाफ gt स्क्वेअर. तर या फॉर्म्युल्यामध्ये या व्हॅल्यूज पुट करायचे आणि कॅल्क्युलेट करायचे. त्याच्यानंतर h आपल्याला काय मिळाला? 78.4 मीटर्स, राइट? याच्यानंतर आपण नेक्स्ट एक्झाम्पल बघूया. तर नेक्स्ट एक्झाम्पल काय आहे बघा. ड्रॉप ऑफ ऑइल fall from the barrel of height 9 meters. तर हाइट 9 meters हे दिलेलं आहे at regular interval of time. The first drop reaches the ground at the same instant. The fourth drop starts to fall. Then what are the distances of the second and third drop from the बॅरल. तर प्रॉब्लेम पहिला आपण बघूया काय आहे. तर समजा हा बॅरल आहे आणि इथून ड्रॉप पडतोय. तर हा एक ड्रॉप, हा दुसरा ड्रॉप, हा तिसरा ड्रॉप आणि हा चौथा ड्रॉप. तर पण फर्स्ट ड्रॉप कुठला असेल? बॅरल मधून पडलेला. तर हा फर्स्ट ड्रॉप आहे. तर मी लिहितो फर्स्ट. हा सेकंड ड्रॉप आहे, सेकंड. हा थर्ड आहे, थर्ड. आणि हा फोर्थ ड्रॉप. ठीक आहे. तर ही हाइट, हा ड्रॉप इथून ग्राउंड पर्यंत पोहोचण्यासाठी किंवा बॅरल टू ग्राउंड हाइट दिलेली आहे. किती आहे? 9 मीटर्स. 9 मीटर्स इतकी हाइट दिलेला आहे. तर दिस इज h.
तर आपल्याला फाइंड काय करायचं आहे, द डिस्टन्स बिटवीन सेकंड अँड थर्ड ड्रॉप फ्रॉम द बॅरेल. म्हणजे डिस्टन्स हा सेकंड ड्रॉप आहे, हे डिस्टन्स आपल्याला फाइंड करायचं आहे, आणि थर्ड ड्रॉप हे डिस्टन्स आपल्याला फाइंड करायचं आहे. तर इथून इथपर्यंतचं डिस्टन्स दिलेलं आहे, तर फोर्थ ड्रॉपचं डिस्टन्स काय असणार आहे, द डिस्टन्स बिटवीन बॅरेल अँड फोर्थ ड्रॉप इज 9 meters. इट इज गिवन. आणि याचं काय असणार आहे, फर्स्ट ड्रॉपचं फोर्थ ड्रॉपचं काय असणार आहे 0 आणि फर्स्ट ड्रॉपचं काय असणार आहे 9 meters. तर इथं आपल्याला फॉर्म्युला मध्ये हाईट फाइंड करायचा आहे. सेम फॉर्म्युला आपण यूज करायचा आहे, h इज इक्वल टू हाफ gt स्क्वेअर. तर दिलेलं काय टोटल हाईट दिलेलं आहे h इज इक्वल टू 9 meters. त्याच्यानंतर पहिला आपण फर्स्ट ड्रॉप साठी कॅल्क्युलेट करूया. तर फर्स्ट ड्रॉप साठी तर मी इथं याला सिंबॉलिक रिप्रेझेंटेशन देतो. तर समजा हे 3t आहे, 2t, आणि हा लागणारा टाइम किती आहे t. 2t आणि 3t हे आपण मानलेलं आहे. तर t raised to l, this is for first drop. t raised to l is equal to 3t, right? त्याच्यानंतर आपल्याला फॉर्म्युला माहिती आहे, h is given already. तर या फॉर्म्युला मध्ये या व्हॅल्यूज पुट करायचे. h is 9 is equal to half, then g, आणि t is 3t square. तर 9 is equal to, तर हे g आहे, half g into 9t square. Then 9 will get cancels. Then remaining term that 1 is equal to half gt square. तर फर्स्ट ड्रॉप साठी इक्वेशन आपल्याला काय मिळालं, 1 is equal to half gt square. त्याच्यानंतर आपल्याला फॉर सेकंड ड्रॉप कॅल्क्युलेट करायचा आहे. तर फॉर सेकंड ड्रॉप t raised to n is equal to 2t हे आपण मांडलेलं आहे. फॉर सेकंड ड्रॉप t raised to n is equal to 2t. then तर याला मी h2 म्हणतो, हाईट h2 is half g, t raised to n म्हणजे t is 2t square. तर इथं काय होईल, this is half g 4t square. so this is 2gt square. so h2 is 2gt square. किंवा आपण असंही केलं तरी चालेल, h2 is equal to half, हे किती आहे, हे किती होईल, हे g आणि हे 4t square. तर हाफ gt square म्हणजे 1 आपण फाइंड केलेला आहे. तर h2 is equal to 4 into this term, e आणि e term किती आहे 1. तर h2 is 4. त्याच्यानंतर फॉर थर्ड ड्रॉप आपल्याला हाईट फाइंड करायचं आहे. तर फॉर थर्ड ड्रॉप मी इथं t raised to m म्हणतो. t raised to m is equal to t. तर आपल्याला फॉर्म्युला माहिती आहे, काय फॉर्म्युला आहे, h is equal to half gt square. तर मी इथं h3 म्हणतो, h3 is equal to half g and t is equal to आपण काय म्हणलेलं आहे t. तर इथे काही चेंज होणार नाही, तर t square. तर हाफ gt square ची व्हॅल्यू आपल्याला माहिती आहे, काय हाफ gt square ची व्हॅल्यू 1. this is equal to 1. so this is
1 meter. So h3 is 1 meter, h2 is 4 meter. So question काय विचारलेला आहे, what are the distances of the second and third drop from the barrel. तर सेकंड ड्रॉप कुठला आहे, हा सेकंड ड्रॉप आहे. तर हे डिस्टन्स किती असणार आहे, सेकंड ड्रॉपचं डिस्टन्स 4 मीटर असणार आहे. आणि थर्ड ड्रॉपचं डिस्टन्स फ्रॉम द बॅरेल दिस इज 1 मीटर. आणि फर्स्ट ड्रॉपचं काय असणार आहे, दिस इज गिवन ऑलरेडी 9 मीटर्स, राईट. तर प्रॉब्लेम आपण परत एकदा बघूया. ड्रॉप अ कॉइल फ्रॉम द barrel of height 9 meter at regular interval of time. The first drop reaches the ground at the same time, at the same instant. The fourth drop starts its fall. म्हणजे फर्स्ट ड्रॉप ग्राउंड पर्यंत ज्या वेळेला पोहोचतोय त्यावेळेला फर्स्ट ड्रॉप फॉल होण्यास सुरुवात होते. तर काय फाइंड करायला सांगितलंय, व्हॉट आर द डिस्टन्सेस ऑफ द सेकंड अँड थर्ड ड्रॉप फ्रॉम द बॅरल. तर इथं आपण अझम्पशन्स केलेले आहेत. तर हा काय असणार आहे, फर्स्ट ड्रॉप, सेकंड ड्रॉप, थर्ड ड्रॉप अँड फोर्थ ड्रॉप. तर याला लागणारा टाइम आपण t 3t मानलेला आहे, याला 2t आणि हा t. ठीक आहे. तर याच्यानंतर आपल्याला फॉर्म्युला मध्ये h is equal to half gt square. h is already given 9 meters. त्याच्यानंतर आपण t raised to l is equal to 3t मानलेला आहे. तर या व्हॅल्यूज आहेत त्या इक्वेशन मध्ये पुट करायच्या. त्यानंतर आपल्याला काय इक्वेशन मिळेल, half gt square is equal to 1. So again for second drop t raised to n आपण 2t मानलेला आहे. तर या इक्वेशन मध्ये व्हॅल्यूज पुट करा. तर h2 is काय मिळाले, h2 is 4. तर h2 is 4 meters. Then similarly for we are calculating for third drop. Then आपल्याला काय मिळालं, 1 meter. The distance between second drop and third drop from the barrel is 4 meter and 1 meter. हे आपल्याला मिळालं. तर आपण लिहू शकतो the distance or the distances of second and third drop from the barrel is how much, second 4 meters and 1 meter respectively. meters and 1 meters respectively. याच्यानंतर आपण आणखी काही प्रॉब्लेम बघणार आहोत. Okay, the next problem is a body is projected vertically upwards with a velocity of 30 meter per second. Then find the maximum height reached by the body. तर आपल्याला काय फाइंड करायचं आहे, maximum height reached by the बॉडी. तर दिलेलं काय, g is 10 मीटर पर सेकंड स्क्वेअर हे आपल्याला घ्यायचं आहे. तर प्रॉब्लेम काय बघा, एक बॉडी आहे ती वर्टिकली अपवर्ड डिरेक्शन मध्ये आपल्याला फेकायची आहे किंवा प्रोजेक्ट करायची आहे. तर इनिशियल वेलोसिटी काय आहे, तर u is 30 मीटर पर सेकंड, 30 मीटर पर सेकंड. या वेलोसिटीनं आपल्याला ही बॉडी वर्टिकली अपवर्ड डिरेक्शन मध्ये प्रोजेक्ट करायचं आहे. तर आपल्याला काय फाइंड करायचं आहे, फाइंड हाईट. फाइंड काय म्हणते, फाइंड द मॅक्सिमम हाईट रीच्ड बाय द बॉडी. तर मॅक्सिमम हाईट किती हाईट पर्यंत ती बॉडी पोहोचू शकेल हे आपल्याला फाइंड करायचं आहे. तर गिवन काय आहे, u इज गिवन 30 मीटर पर
सेकंड्स पर सेकंड. त्याच्यानंतर जी पण दिलेला आहे, जी काय 10 मीटर पर सेकंड स्क्वेअर. तर मॅक्झिमम हाईटचा फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे. काय मॅक्झिमम हाईटचा फॉर्म्युला? h इज इक्वल टू u स्क्वेअर बाय 2g. तर दिलेल्या व्हॅल्यूज आहेत त्या या फॉर्म्युलामध्ये पुट करा. u इज 30 स्क्वेअर divided by 2 into g is how much? 10. So h is equal to 900 divided by 20. 900 divided by 20. So 0 will get cancels. Then 90 by 2, how much? 45 meters. So this body will reach up to maximum height, how much? 45 meters when the body will projected by the initial velocity 30 meter per second. So the next problem is a ball is thrown vertically upwards and reaches a maximum height of 15 meters. Calculate the velocity with which the ball was thrown upwards. तर समजा एक बॉल आहे, हा वर्टिकली अपवर्ड डायरेक्शन मध्ये थ्रो करायचा आहे किंवा फेकायचा आहे. तर हा मॅक्झिमम हाईट किती गेन करेल किंवा हा किती हाईट पर्यंत पोहोचेल? 15 मीटर्स. तर हे दिलेलं आहे. तर काय फाइंड करायचं आहे? कॅल्क्युलेट द velocity with which the ball was thrown upward. म्हणजेच काय आपल्याला u फाइंड करायचं आहे. u is equal to what? इनिशियल वेलोसिटी काय आहे हे आपल्याला फाइंड करायचं आहे. तर पहिला आपण गिवन लिहूया. गिवन काय आहे? h is given. h is 15 meters. u we have to find. g we know 9.8 मीटर पर सेकंड स्क्वेअर. त्याच्यानंतर मॅक्झिमम हाईट किंवा इनिशियल वेलोसिटी काढण्याचा फॉर्म्युला आपण याच्या आधी पाहिलेला आहे. तर u इज इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ 2gh. हा फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे. तर या व्हॅल्यू मध्ये व्हॅल्यूज पुट करा. u इज स्क्वेअर रूट ऑफ 2 multiplied by g is 9.8 multiplied by h is how much? 15. So u is square root of किंवा डायरेक्टली कॅल्क्युलेट करा. काय मिळेल? u is equal to 17.15 मीटर पर सेकंड. तर u काय मिळेल आपल्याला? 17.15 मीटर पर सेकंड. तर प्रॉब्लेम आपण परत एकदा बघूया. ए बॉल इज थ्रोन वर्टिकली अपवर्ड्स अँड रिचेस अ मॅक्सिमम हाईट ऑफ 15 मीटर्स. एक बॉल आहे तो वर्टिकली अपवर्ड डायरेक्शन मध्ये थ्रो केल्यानंतर मॅक्सिमम हाईट किती गेन करेल? 15 मीटर्स. सो h is 15 meters. Then what we have to find? Calculate the velocity with which the ball was thrown upwards. म्हणजे इनिशियल वेलोसिटी आपल्याला फाइंड करायची आहे. तर आपल्याला फॉर्म्युला माहिती आहे इनिशियल वेलोसिटीचा u is equal to square root of 2gh. तर या फॉर्म्युल्यामध्ये दिलेल्या व्हॅल्यूज पुट करा आणि आन्सर आपल्याला काय मिळेल? u is 17.15 मीटर पर सेकंड. याच्यानंतर नेक्स्ट एक्झाम्पल आहे. नेक्स्ट प्रॉब्लेम काय होगा? A stone is thrown vertically upwards with an initial velocity of 45 meter per second. Then calculate the time taken by the stone to rise its maximum height. तो प्रॉब्लेम काय होगा? एक स्टोन आहे, तर हा वर्टिकली अपवर्ड डायरेक्शन थ्रो करायचा आहे. तर हा स्टोन थ्रो केल्यानंतर मॅक्सिमम हाईट किती गेन करेल?
तर h इज गिवन 45 मीटर्स, h दिलेला आहे. त्याच्यानंतर काय फाइंड करायचं आहे, कॅल्क्युलेट द टाइम टेकन. तर ही हाईट गेन करण्यासाठी या स्टोनला किती वेळ लागणार आहे ते आपल्याला फाइंड करायचं आहे. तर आपल्याला टाइम ऑफ असेंटचा फॉर्म्युला माहिती आहे, आपण याच्या आधी बघितलेला आहे. टाइम ऑफ असेंट, टाइम ऑफ डिसेंट आणि टाइम ऑफ फ्लाइट. तर टाइम ऑफ असेंटचा फॉर्म्युला काय आहे, TA इज इक्वल टू U बाय G. TA इज इक्वल टू U बाय G हा फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे. तर गिवन काय आहे, गिवन दिलेला आहे h इज गिवन 45 मीटर्स, 45 मीटर्स. त्याच्यानंतर काय फाइंड करायचं आहे, हे आपल्याला फाइंड करायचं आहे. तर या फॉर्म्युल्यामध्ये आणखी g आपल्याला माहिती आहे, g इज 9.8 मीटर पर सेकंड स्क्वेअर. तर या फॉर्म्युल्यामध्ये व्हॅल्यूज पुट करा. t इज इक्वल टू u बाय g, दिस इज इक्वल टू u. तर a stone is thrown vertically upwards with an initial velocity. So sorry, इथं initial velocity दिलेली आहे. तर initial velocity is 45 मीटर पर सेकंड. तर या इनिशियल वेलोसिटीनं हा स्टोन वर्टिकली अपवर्ड डायरेक्शन मध्ये थ्रो करायचा आहे. तर हा मॅक्झिमम हाईट गेन करण्यासाठी किती टाइम लागणार आहे हे आपल्याला फाइंड करायचं आहे. तर दिस इज नॉट h, दिस इज u. तर u आपल्याला माहिती आहे, दिलेला u इज 45 डिवाइडेड बाय g इज 9.8. तर आपल्याला आन्सर काय मिळेल, u बाय g केल्यानंतर t is equal to 4.59 seconds. तर 4.59 सेकंड्स नंतर हा स्टोन काय करेल, मॅक्झिमम हाईट गेन करेल. तर प्रॉब्लेम परत एकदा बघूया. A stone is thrown vertically upwards with an initial velocity how much, 45 meter per second. Then calculate the time taken by the stone to gain maximum height. तर आपल्याला हा फॉर्म्युला माहित आहे टाइम ऑफ असेंटचा, u बाय g. तर u दिलेला आहे 45 मीटर्स, g आपल्याला माहित आहे 9.8 मीटर पर सेकंड स्क्वेअर. तर t फाइंड करायचा आहे. आपल्याकडे ऑलरेडी फॉर्म्युला आहे. पुट द व्हॅल्यूज अँड कॅल्क्युलेट, देन यू विल गेट 4.59 सेकंड्स. सो t आपल्याला किती मिळालं, 4.59 सेकंड्स. याच्यानंतर आपण नेक्स्ट प्रॉब्लेम बघूया. नेक्स्ट प्रॉब्लेम काय आपला, a ball is projected with a velocity 98 meter per second. Then calculate after how much time it will strike the ground. तर काय म्हणतोय, a ball is projected vertically upward direction. Then calculate after how much time it will strike the ground. तर हा बॉल 98 मीटर पर सेकंड या इनिशियल वेलोसिटीनं वर्टिकली अपवर्ड डायरेक्शन मध्ये थ्रो केलेला आहे. तर आपल्याला काय फाइंड करायचं आहे, टोटल टाइम फाइंड करायचा आहे. टोटल टाइम फाइंड म्हणजे काय, टोटल टाइम म्हणजे टू रीच द टाइम रिक्वायर्ड टू रीच द मॅक्सिमम हाइट अँड टाइम रिक्वायर्ड टू कम टू द ग्राउंड हे आपल्याला फाइंड करायचं आहे. ठीक आहे. तर t is equal to 1. तर आपल्याला टाइम ऑफ फ्लाइट चा फॉर्म्युला माहिती आहे. तर टाइम ऑफ फ्लाइट म्हणजे काय, टाइम ऑफ असेंट प्लस टाइम ऑफ डिसेंट इज टाइम ऑफ फ्लाइट. तर इथे काय म्हटलेलं आहे बघा, कॅल्क्युलेट आफ्टर हाऊ मच टाइम इट विल स्ट्राइक द ग्राउंड. तर या इनिशियल वेलोसिटीनं हा बॉल अपवर्ड डायरेक्शन मध्ये थ्रो केल्यानंतर हा किती वेळेमध्ये परत जमिनीवर पडेल हे आपल्याला विचारलेलं आहे.
तर आपल्याला काय फाइंड करायचं आहे, टाइम ऑफ असेंट आणि टाइम ऑफ डिसेंट बोथ. तर गिवन पॅरामीटर्स कुठले आहेत, इनिशियल वेलोसिटी इज गिवन 98 मीटर पर सेकंड. त्याच्यानंतर जी आपल्याला माहिती आहे, जी इज 9.8 मीटर पर सेकंड स्क्वेअर. तर टाइम ऑफ फ्लाइटचा फॉर्म्युला काय आहे, टाइम ऑफ फ्लाइट इज 2u by g. टाइम ऑफ फ्लाइट इज 2u by g. तर 2 व्हॅल्यूज पुट करा, 2 मल्टिप्लाइड बाय 98 डिवाइडेड बाय 9.8. तर टाइम ऑफ फ्लाइट काय मिळाला आपल्याला, पॉइंट शिफ्ट करा तर किती होईल, 2 and this 0. So t is 20. तर युनिट काय, टाइमचं सेकंड. तर प्रॉब्लेम परत एकदा बघूया आपण. A ball is projected with velocity 98 meter per second. Calculate after how much time the ball will strike to the ground. तर हा बॉल आहे, हा वर्टिकली अपवर्ड डायरेक्शन मध्ये थ्रो करायचा आहे. तर हा किती वेळेनंतर परत आहे त्या पोझिशनला येईल हे आपल्याला फाइंड करायचं आहे. तर गिवन काय आहे, u गिवन आहे, g आपल्याला माहिती आहे. तर आपल्याला फॉर्म्युला पण माहिती आहे टाइम ऑफ फ्लाइटचा. तर या फॉर्म्युला मध्ये व्हॅल्यूज पुट करा, t is equal to 2u by g. त्या व्हॅल्यूज पुट करून कॅल्क्युलेट करा तर तुम्हाला काय मिळेल, t is 20 seconds. So the ball will reach ground in 20 seconds. राइट. याच्यानंतर आपण नेक्स्ट प्रॉब्लेम बघूया. प्रॉब्लेम काय होता, a ball thrown vertically upwards with a speed of v attains a height h1. Another ball is thrown upwards from the same point with a speed of 2v attains height h2. Then find the value of h2 in terms of h1. तर समजा एक बॉल आहे, वर्टिकली अपवर्ड डायरेक्शन मध्ये आपल्याला थ्रो करायचा आहे. तर हा थ्रो केल्यानंतर कुठल्या वेलोसिटीने थ्रो करायचा आहे, इनिशियल वेलोसिटी u इज इक्वल टू v ते दिलेलं आहे. तर हा मॅक्सिमम हाईट गेन करेल. तर ती हाईट काय असणार आहे, दिस इज h1. देन अनदर बॉल, आणखी एक बॉल आपल्याला वर्टिकली अपवर्ड डायरेक्शन मध्ये थ्रो करायचा आहे विथ स्पीड ऑफ u इज इक्वल टू 2v. इनिशियल स्पीड किती आहे, 2v आहे. तर हा बॉल इथे हाईट गेन करेल, h2 हाईट गेन करेल. तर काय फाइंड करायचं आहे, फाइंड द व्हॅल्यू ऑफ h2 इन टर्म्स ऑफ h1. तर आपल्याला as compared to this height h2 ची हाईट किती असणार आहे हे आपल्याला फाइंड करायचं आहे. तर आपल्याला फॉर्म्युला माहिती आहे, h इज इक्वल टू u स्क्वेअर बाय 2g. हाईट फाइंड करायचा फॉर्म्युला आपल्याला माहित आहे, h इज इक्वल टू u स्क्वेअर बाय 2g. तर या फॉर्म्युल्यावरून काय लक्षात येते बघा, तर या फॉर्म्युल्यावरून असं लक्षात येते की h इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू u स्क्वेअर. सो h इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू u स्क्वेअर. तर if h changes किंवा h will change according to u, right. तर इथं वेलोसिटी डबल झाली, तर इथं काय आहे, इनिशियल वेलोसिटी v आहे, इथं 2v आहे. म्हणजेच काय, वेलोसिटी डबल झाली. तर इथं वेलोसिटी डबल झाल्यानंतर हाईट काय होईल, त्याच्या 4 पटीने वाढेल. तर if the velocity is doubled, then height will be quadrupled.
height will be quadruple. म्हणजेच काय मिळेल आपल्याला h2 किती मिळेल h2 is 4h1. सो हाईट किती पटीने वाढेल if velocity will become double then height will become 4 times the initial height. तर 4 times h1. तर प्रॉब्लेम परत एकदा बघूया. A ball is thrown vertically upwards with the speed of v attains height h1. तर एक बॉल आहे तो वर्टिकली अपवर्ड डायरेक्शन मध्ये थ्रो केल्यानंतर काय हाईट गेन करेल h1. तर इनिशियल वेलोसिटी इज गिवन v. त्याच्यानंतर दुसरा बॉल आहे तो 2v या इनिशियल वेलोसिटीने अपवर्ड डायरेक्शन मध्ये थ्रो केल्यानंतर काय हाईट गेन करेल h2. तर फाइंड काय करायचं आहे हाईट h2 in terms of h1. तर हा फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे h is equal to u square by 2g. so h is directly proportional to u square. या फॉर्म्युल्यावर h is directly proportional to u square. so if velocity is doubled then height will become quadruple. so h2 is 4h1. so याच्यानंतर आपण लास्ट प्रॉब्लेम बघूया. so the problem is from the top of a building of height 39.2 meters ball is thrown vertically upwards with a velocity 9.8 meter per second. Find time when the ball will hit the ground. तर प्रॉब्लेम काय आहे बघा एक बिल्डिंग आहे या बिल्डिंग वरून एक बॉल वर्टिकली अपवर्ड डायरेक्शन मध्ये थ्रो करायचा आहे. तर बिल्डिंगची हाईट किती दिलेली आहे 39.2 मीटर्स. 39.2 मीटर्स इतकी बिल्डिंगची हाईट दिलेली आहे. तर इनिशियल वेलोसिटी दिलेली आहे काय इनिशियल वेलोसिटी 9.8 मीटर पर सेकंड. देन इथून हा बॉल इथून इथपर्यंत जाऊन परत ग्राउंडला येईपर्यंत जेवढा टाइम लागणार आहे तो टाइम आपल्याला फाइंड करायचा आहे. सो t इज इक्वल टू हाऊ मच. तर आपल्याला दिलेल्या गोष्टी आहेत त्या आपण पहिला लिहूया. u इज इक्वल टू इनिशियल वेलोसिटी इज गिवन 9.8 मीटर पर सेकंड. त्याच्यानंतर दिस इज हाईट. सो height of the building is given 39.2 meters and g we know already. तर g काय 9.8 मीटर पर सेकंड स्क्वेअर. तर आपल्याला फॉर्म्युला माहिती आहे हाईट फाइंड करायचा आहे ut in terms of u h आणि g आणखी t. ut प्लस हाफ gt स्क्वेअर हा फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे. तर या फॉर्म्युल्यामध्ये या व्हॅल्यूज पुट करायच्या आहेत आणि इक्वेशन सॉल्व्ह करायचं. तर this ball is going from this direction to this direction from here. So I will write this as minus 39.2 meters. So h is minus 39.2 meters. The h is minus 39.2 meters. u दिलेला आहे 9.8. t आपल्याला फाइंड करायचा आहे t प्लस हाफ g. g is u किती दिलेला आहे 9.8. g also 9.8 आणि t स्क्वेअर. तर this is how much 4.9. so 4.9 t square minus
9.8 t त्याच्यानंतर मायनस 39.2 is equal to 0. So if you solve this equation then you will get t plus 2 and t minus 4 is equal to 0. So t plus 2 is equal to 0. Equate this with 0, then t minus 4 is equal to 0. So t is equal to minus 2 and t is equal to 4. So this time will never be negative. So the answer is t is equal to 4 seconds. The problem of परत एकदा बघूया. From the top of a building of height 39.2 meters, ball is thrown vertically upward direction. Then how much time will require to come this ball to ground? तर आपल्याला काय फाइंड करायचं आहे? टाइम फाइंड करायचा आहे. तर गिवन आहे u गिवन आहे, h इज आल्सो गिवन, g इज इक्वल टू 9.8 आपल्याला माहिती आहे. तर या व्हॅल्यूज या इक्वेशन मध्ये